चिवारी अभंगातील प्रतिपाद्य विषय जाणून घ्यायचा जर म्हटलं म्हणजे अभंगातील सरळ सरळ भावार्थ। या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबा राय तुम्हा आम्हाला त्या भगवान परमात्म्याचं नाम चिंतन घ्यायला सांगताय, पण कसं? नाम घेता उठा उठी उठा बसता त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण तुकोबा राय तुम्हा आम्हाला घेताय। आणि भगवान परमात्म्याचं नामस्मरण घेतल्यानंतर जगद्गुरु तुकोबा राय पुढे सांगताय, नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी। जो संसार तुम्ही आम्ही पूर्णत्वाला नेत असतो त्या संसारामध्ये ज्या काही तरतुती आहेत त्या तरतुती तो जगाचा जगन्नाथ विश्वाचा मालक ज्याला देव म्हणताय तो देव पूर्णत्वाला नेतोय, पण केव्हा? त्याचं नामस्मरण पूर्णत्वाला नेलं तर दुसऱ्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबा राय म्हणतात। त्या भगवान परमात्म्याचं नाम चिंतन घेतल्यानंतर तुकोबा राय दुसऱ्या चरणामध्ये वर्णन करताय, भगवान परमात्म्याचं नाम चिंतन घेतल्यानंतर तो जगाचा जगन्नाथ विश्वाचा मालक ज्याला देव म्हणताय तो देव, तो भगवान परमात्मा तुम्हा आम्हाला भेट दिल्याशिवाय राहत नाही। ऐसा लाभ बांधा गाठी विठ्ठल पायी पडे मिठी। मग भगवान परमात्म्याची भेट होणं, भगवान परमात्म्याची मिठी प्राप्त होणं हे कशामुळे शक्य होतंय? तर तुकोबा राय म्हणतात त्याचं नामस्मरण केल्याशिवाय ते पूर्णत्वाला जाणार नाही। जर त्याचं नामस्मरण जर केलं तर त्या भगवान परमात्म्याची चरणाची मिठी तुम्हा आम्हाला प्राप्त होते। तुकोबा राय पुन्हा तिसऱ्या चरणामध्ये सांगताय की बाबा हो, जन्माला आल्यानंतर शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही आम्ही भगवान परमात्म्याचं नाम चिंतन केलं पाहिजे, कारण नामासारखं दुसरं तिसरं साधन नाही। नामा परते साधन नाही जे तू करीसी अनेक काही ऐसा लाभ
गाठी विठ्ठल पायी पडे मिठी। शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय जीव तोडू तोडू सांगताय, हाका मारू मारू सांगताय की बाबा हो जन्माला आल्यानंतर त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण घेतल्याशिवाय राहू नका। हाका रोणी सांगे तुका नाम घेता राहू नका, ऐसा लाभ बांधा गाठी विठ्ठल पायी पडे मिठी। विठ्ठल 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 विठ्ठल। महायोग पीठे तटे भीम रथ्यम वरम पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तम् आनन्दकन्दम् परब्रह्मलिङ्गम् भजे पाण्डुरङ्गम्। पाण्डुरङ्गकारो प्रथम नमन, पाण्डुरङ्गकारो प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू। बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे केली स्मरण, होय सक विद्येंचे अधिकरण ते चिवन दुसरी गुरुंचे चरण ते नमस्कारोणी आता पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया। नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी, ऐसा लाभ बांधा गाठी विठ्ठल पायी पडे मिठी। अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा आहे। अभंग नाम पर प्रकरणातील आहे। या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी तुम्हा आम्हाला त्या भगवान परमात्म्याचं नामचिंतन घ्यायला सांगितलंय, पण ते कसं? वर्षाची 365 दिवस आहे। किती दिवस आहे? 365 दिवस आहे। मग जगद्गुरु तुकोबारायांनी किंवा आधी करून संतांनी असं सांगितलं का जन्माला आल्याबरोबर वर्षाची 365 दिवस तुम्ही फक्त भगवान परमात्म्याचं नामचिंतनच करा? नाही। जगद्गुरु तुकोबारायांनी भगवान परमात्म्याचं नामचिंतन करायला सांगितलंय, परंतु करायला सांगत असताना तुकोबाराय म्हणतात तुम्हा आम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही आम्ही त्या भगवान परमात्म्याचं नामचिंतन करायचंय। म्हणजे तुम्ही म्हणाल ते कसं? परंतु तुम्ही म्हणाल भगवान परमात्म्याचं नामचिंतनच का करायचं? परंतु ते नाम म्हणजे काय? ते नामस्मरण केल्यानंतर फायदा काय होणार? असे अनेक सारे प्रश्न तुम्हा आम्हाला पडलेले आहेत। परंतु त्या भगवान परमात्म्याचं नामचिंतन केल्यानंतर फायदाही आपलाच आहे, फायदाही आपलाच आहे। परंतु ज्याला घेता येईल त्यालाच तो मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही। बरोबर आहे की नाही? असं नाही का नाम घ्या नाम घ्या असं कोणी जाऊन फिरत जाऊन सांगतंय, असं नाही ना। तुकोबारा म्हणता नामचिंतन करायचंय, परंतु नामचिंतन करत असताना त्या भगवान परमात्म्याचं नाम तुमच्या आमच्या मुखारविंदानं म्हणजे या वाणीनं त्या भगवान परमात्म्याचं नामचिंतन करायचं। बरं, ते नाम कसं आहे? नाम सारात सार आहे, नाम गोडात गोड आहे। जिभे गोडती ना
भगवान परमात्म्याचं नाम चिंतन करत असताना तुम्ही कोणत्याही देवाचं नाम चिंतन करा ना, कोणत्याही देवाचं नाम घ्या. अंतकरणापासून एक जण म्हणला, नाही मी फक्त पांडुरंग परमात्म्यालाच हाका मारणार, नाही दुसरा म्हणला मी फक्त गणपती बाप्पाचीच पूजा करणार. देवाची वारी कीर्तनाची वारी.